नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला राजगिऱ्याच्या लह्यापासून खीर बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 1 वाटी राजगिऱ्याच्या लह्या घेतलेल्या आहेत। गोडीप्रमाणे साखर घ्यायची। त्यासाठी बघा हे थोडेसे मी बदाम, काजू, मगज, मनुके, पिस्ते आणि सुक्क खोबरं मी खिसून घेतलेलं आहे। तुमच्याकडे जर हे बाकीचं काय जर नसेल ना, सुक्क खोबरं आणि शेंगदाणे एकदम खरपूस भाजून जरी टाकले तरी चालतात आणि सुक्क खोबरं टाका। तर ह्या लह्या कशा बनवायच्या ह्याची जर तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल ना, तर मी लाडवाची व्हिडिओ टाकली, त्याची लिंक ह्याच्या खाली देते। त्यात मी क्लिअरपणे सगळं दाखवलेलं आहे। कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा फक्त तूप टाकायचं आहे। जास्त तूप आपल्याला टाकायचं नाही आणि हे देशी तूप आहे आपलं घरचं। आणि गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये हे सगळं आपल्याला टाकायचे आणि 1 मिनिटभर ह्याला एकसारखं आपल्याला परतून घ्यायचे, जेणेकरून ह्याचा क्रिस्पीपणा आला पाहिजे। आणि गॅस आपला मीडियम आहे। अशा पद्धतीत बघा भाजून घ्यायचे। बघा किती क्रिस्पी असे झालेले आहेत, असे कडक झाले पाहिजेत। हे असे जास्त तेल टाकले की नाही की मनुके चांगले फुलतात, असे नाहीत आपल्याला करायचे। फक्त थोड्याशा तुपावर असं कलर आला पाहिजे अशा पद्धतीत, कारण की मग खीर खाताना काय होतं ते दाताखाली आपल्याला लागतात। आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण हे लह्या भाजून ठेवल्या होत्या त्या टाकायच्या। 1 वाटी घेतलेले आणि ह्याच्यामध्ये गरम दूध वतायचे आपल्याला। तर मी इकडे अर्धा लिटर दूध बघा, म्हशीचं दूध बघा किती घट्ट आहे, असं मी गरम करत ठेवलं होतं। हे बघा किती मस्त गरम झालेलं आहे आणि साईसुद्धा पुष्कळ आलेली आहे। आता हे हलवून घेऊया। गॅस आपला बारीक केलेला आहे। ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर टाकायची। ह्यात मी अजून थोडंसं दूध वतते। ह्या काय लह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही ना, जर तुम्ही पहिलं दूध वताल आणि नंतर वरण टाकाल का नाही, तर त्याच्या अगोदर असं करायचं, असं छान लागतं खायला। आणि गोडीप्रमाणे साखर टाका। बघा एक तर पातळ आहे। आता हे आपण शिजवून देऊया। 5 ते 7 मिनिट लागतात फक्त व्हायला। 5 ते 7 मिनिट झालेत बघा, चांगलं उकळलेलं आहे आणि एवढं आटलेलं आहे। आपण ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध वतलेलं आहे आणि दूध असं घट्ट असं होतं बघा। तर अशा पद्धतीत बघा खीर झालेली आहे। ह्याला काय लय वेळ लागत नाही खीर व्हायला आणि शिजायला पण टाईम लागत नाही। आता ही जर थंड झाली ना तर घट्ट होईल, तर त्यासाठी अशा पद्धतीत करायची। मग घट्ट घट्ट खायला वाटत नाही। असं जरा थोडंसं असेल का नाही तर 1 वाटीभर जरी खाल्ली ना तर छान अशी लागते आणि चवीला 1 नंबर लागते। तुम्ही करून बघा अशा पद्धतीनं। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।